तर इथे मी स्वच्छ फ्रीज करून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता किती पांढरा शुभ्र आणि क्लीन दिसतोय। तर मी सामान पण आतमध्ये लावून घेतलेलं आहे, थोड्याफार भाज्या वगैरे काय आणलेल्या तुम्ही ते बघू शकता। अजिबात गर्दी झालेली दिसत नाही, इथे एकदम सुटसुटीत जागच्या जागी व्यवस्थित ठेवले मी। दिसायला सुद्धा खूप सुंदर वाटतं असं सुटसुटीत ठेवलं की। सगळं फ्रीज क्लीन करून झालेलं आहे आणि माझ्याकडे भाज्या वगैरे स्टोर करून मी ठेवतच नाही, त्यामुळे मला फ्रीज क्लीन करायला जास्त वेळ लागला नाही, पटापट करता आला। हाय हॅलो नमस्कार, मी सोनल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मी माझ्या फ्रीजचं आयोजन कसं केलेलं आहे। आय होप की हा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल। जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग आपण सुरुवात करूयात। तर हा माझा व्हाईट कलरचा फ्रीज आहे, डबल डोअरचा। तर आपण सुरुवात करणार आहोत डोअर पासून। तर मी इथे फर्स्ट कप्प्यामध्ये अंडी ठेवलेली आहेत, पहिल्या कप्प्यामध्ये। त्याच्याच खालच्या कप्प्यामध्ये मी काही ड्राय मसाले ठेवलेले आहेत, जसं की पावभाजी मसाला लागतो आपल्याला, चाट मसाला लागतो, तसे ड्राय मसाले ठेवलेले आहेत। त्याच्याच बाजूच्या कप्प्यामध्ये मी स्लाइस ठेवलेले आहेत, अमूल बटर ठेवलेला आहे। परत त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये काही सॉसेस आहेत, म्हणजे जसं की टोमॅटो सॉस, चिली सॉस, शेजवान सॉस, म्हणजे जसं की आपल्याला वरच्या वर चाट करायला असं लागतंच ते चटण्या। आणि या पहिल्या कप्प्यात म्हणाल तर मी हे दही ठेवलेलं आहे। त्याच्याच बाजूला या स्ट्रॉबेरीज आहेत। स्ट्रॉबेरी मला समरला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही स्ट्रॉबेरी आणत असतो नेहमी। त्याच्या बाजूला मी हे वाटण केलेला मसाला करून ठेवलेला आहे, मी जेणेकरून मला सकाळच्या गडबडीमध्ये टिफिनसाठी लागतो, त्यामुळे खूप उपयोग होतो मला, भाज्या लवकर होतात। आणि त्याच्या बाजूला मी या डब्यामध्ये मी लसूण सोलून ठेवलेला आहे, की जेणेकरून आपल्याला लगेच काय करायचं असेल की भाज्या फोडणी द्यायची असेल तर लगेच आपल्याला घेऊन करता येतो, तेवढा वेळ वाचतो आपला। आणि इथे त्याच्या खाली मी लोणचं ठेवलेलं आहे। आणि त्याच्याच दुसऱ्या कप्प्यामध्ये मी या अशा डब्यामध्ये मी कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून सुकवून मी असे ठेवते, पेपर टाकून खाली, त्यामुळे ते कोथिंबीर एकदम फ्रेश राहते आणि आपल्याला हवी ते घेऊन करता येते लगेच आपल्याला। आणि त्याच्याच खालच्या कप्प्यामध्ये मी असं त्याच्यात मिरच्यांची देठ काढून स्वच्छ धुवून सुकवून या मिरच्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या फ्रेश राहतात। आपल्या हवं तसं आपल्याला करून लगेच पटकन स्वयंपाक होतो आपला। तसंच प्रकारे मी ना कढीपत्ता आणल्यानंतर सोलून वगैरे त्याची पानं काढून स्वच्छ धुवून वाळवून या डब्यामध्ये ठेवत असते, मग तो पण जास्त वेळ टिकतो। आणि असे मी बॉक्सेस आणलेले आहेत फ्रीज मध्ये ठेवायला, म्हणजे जर काय टोमॅटो वगैरे काकडी वगैरे काय आणायचे असेल तर मी स्वच्छ धुवून याच्यामध्ये सुकवून ठेवते, त्यामुळे फ्रेश राहतात, म्हणजे आपल्याला जेव्हा करायचं असेल ते लगेच कट करून भाज्यांना पोहे करता येतात। त्याच्याच खालच्या याच्यामध्ये मी अजून दुसरा बॉक्स आहे सेम, त्याच्यामध्ये म्हणजे काकडी गाजर वगैरे ठेवते स्वच्छ धुवून, त्यामुळे ते भाज्या फ्रेश जास्त वेळ टिकतात, फळभाज्या। आणि शेवटच्या कप्प्यात म्हणाल तर मी हे दूध ठेवलेलं असतं, दूध। आणि समरचं काही चॉकलेट मिल्क आहे, समरला आवडतं म्हणून आम्ही आणतो। आणि मी असं कट करून आलं स्वच्छ धुवून त्याच्या प्लास्टिकच्या भांड्यात ठेवत असते, म्हणजे जेणेकरून आम्हाला चहाला रोज लागतं आलं, त्यामुळे एक तुकडा घेऊन असं लगेच खिसून आपल्या चहामध्ये टाकता येतो। आलं लसूण पेस्ट लागतं, लगेच करता येते घेऊन एक तुकडा। आणि त्याच्याच बाजूला आमच्या इकडे असं ताक मिळतं, कारण इथे दुधाला शाई येत नाही आणि दुधाचं हे होत नाही, म्हणून असं रेडीमेड ताक मिळतं, त्यामुळे ताकाची कढी पण लवकर होते असं रेडीमेड ताक मिळतं की। तर इथे या कप्प्यात बघाल तर सगळं ते मेडिसिन ठेवलेले आहेत। आणि त्याच्याच खालच्या कप्प्यामध्ये या खालच्या कप्प्यामध्ये मी सगळं रवा, लापसी, शेवयाचं हे आणि कडधान्य ठेवलेले आहेत, काही सिरप ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला लगेच जास्त करून लागत नाही, त्यामुळे मी शेवटच्या कप्प्यात ठेवलेले आहेत।
आणि इथे बघाल तर तुम्ही एक्स्ट्राची अंडी आहे ती मी मागच्या साईडला ठेवलेली आहे. तर वरच्या फ्रीजरचा स्टोर दाखवते तुम्हाला. तर इथे तुम्हाला जास्त स्टोर केलेलं दिसणार नाही, कारण मला फ्रोझन वस्तू आवडत नाही म्हणून मी त्या घेत पण नाही. आणि नॉनव्हेज वगैरे काय आणायचं असेल तर आम्ही फ्रेशच आणतो. त्यामुळे तुम्हाला फक्त इथे एक बर्फचा ट्रे दिसेल. आणि हे मी मटार, फ्रेश मटार आणते. मी ते सोलून स्वच्छ धुवून वगैरे सगळं सुकून ते डब्यामध्ये भरून ठेवलेलं असतं, म्हणजे जेणेकरून आपला स्वयंपाक पण लवकर होतो, भाज्या पण पटापट करता येतात आपल्याला. तर असा मी माझा फ्रीज ऑर्गनाइज केलेला आहे. आय होप हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.